नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर। आज मी तुम्हाला कोलमीची आमटी मच्छीसारखी आणि कोलमी फ्राय दाखवणार आहे। चला तर मग बघूया साहित्य। फ्रायसाठी ठेवली आहे कोलमी मी, आणि ही आमटी, याची आमटी बनवणार आहे। आमटीसाठी हे खोबरं आहे, अर्धा वळ्याचे जास्तच आहे। हे अर्धा कांदा आहे, अर्ध्यातला कांदा ह्या फोडणीसाठी ठेवला आहे। ही कोकमा आमटीत घालण्यासाठी। मिरची, बेडकी मिरची आहे, 8-9 मिरच्या घेतल्या आहेत। ह्या 2 चमचे धने घेतले आहेत आणि हळद घालायची। हे वाटण करायचं कोलमीसाठी। आणि हे कोलमीला फ्राय करताना रवा आणि तांदळाचं पीठ आणि मेरीनेट करण्यासाठी हळद, हे आलं लसणीची पेस्ट, आगळ घालणार थोडासा, हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ। आता आपण ह्याला आलं लसूण लावून घेऊया। आगळ थोडासा घालूया आंबटपणा येण्यासाठी। 1 चमचा असा घाला आगळ फक्त। हे बघा, असं लावून ठेवायचं। हळद थोडीशी टाकायची। हे बघा, एवढी हळद टाकायची। तर ही लावून घेऊया आपण। म्हणजे कसा कोलमीला थोडा वास येतो, म्हणून आलं लसणीची पेस्ट लावायची। त्याच्यामुळे वास येत नाही त्याला। वास म्हणजे सुगंध, खराब येत नाही। मालवणी भाषेमध्ये वासच बोलतात त्याला। आता लाल तिखट अर्धा चमचा, आणि हवा असेल तर तिखट आहे म्हणून थोडा कमीच लावा। कमी तिखट असेल तर जास्त लावा। अर्धा पाऊण चमचा तरी घ्यायचा। मी आता पाऊण चमचा घेतला। असं लावून ठेवायचं। घालूया, अर्धा ते पाऊण चमचा घालायचा, जास्त नको, कारण पिठामध्ये पण घालावं लागणार मीठ थोडं। हे असं लावून ठेवायचं। 10-15 मिनिटं तरी बाजूला करून ठेवायचं लावून। आणखी थोडंसं घालते। आता हे 15 मिनिटांसाठी बाजूला करून ठेवूया। तोपर्यंत आपण वाटण वगैरे काढून घेऊया। मध्ये आपण कांदा घालून घेऊया। कांदा, खोबरं, कोकमा नंतर आमटीमध्ये घालायचे। आणि हा फोडणीसाठी कांदा आहे, तो अर्ध्यातला अर्धा आहे। आता धने घालून घेऊया। फुगलेली आहे, जवळजवळ 20 मिनिटं तरी झाली आहे फुगत ठेवली आहे मिरची मी। 9 ते 10 मिरच्या आहेत या बेडकी, आणि 2 चमचे धने। हे आपण पोह्याचे वगैरे चणे हे चमचे घेतो ना, ते चमचे 2 घेतलेले आहेत धने, आणि 10 मिरच्या आहेत। हे फुगत ठेवले काय म्हणजे चांगले मिक्सरला लागतात। आणि कोलमीचा आमटी ह्याची पण होते आणि भाजलेला घालून पण होते। थोडीशी, जास्त नाही घालायची हळद। हळदीमुळे कसा आडूकपणा येतो, म्हणून थोडीशी घालूया। झालं। आता हे वाटण आपण पाणी घालायचं आहे याच्यामध्ये। पाणी घालून ठेवूया। तोपर्यंत मी फोडणीला घालून घेते। हे बाजूक करून ठेवते आता। पण याच्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊया। 1-2 चमचे फक्त घालायचं तेल, जास्त नाही घालायचं, कारण शिजायला पाहिजे म्हणून।
बाकी याच्यात काय नाही, फक्त कांदा टाकायचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कढीपत्ता पण घालू शकता त्याच्यामध्ये, पण आम्ही नाही घालत म्हणून नाही घातलं. मच्छीसारखी आमटी करणार नाही. गॅस बारीकच ठेवला आहे मी, फास्ट नाही ठेवला आहे. फोडणीला थोडाच घालायचा कारण वाटणामध्ये कांदा घालणार ना आपण. आता ही कोलमी टाकते मी. आता ही शिजत ठेवायची कोलमी. थोडंसं मीठ टाकते याच्यामध्ये. जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं, अर्धा चमचा, कारण आमटीमध्ये मग घालायचं आहे ना. हे बघा एवढंच घालायचं मीठ. आणि एक पेला जरा पाणी घालायचं. एक पेला कमीच घालायचं पाणी. जरा गॅस फास्ट करते. आता जरा शिजायला द्यायची ती आपण. तर ही शिजू दे याच्यामध्ये. आता ताटली ठेवून देणार मी वर, म्हणजे आतले आत ते शिजतील. बघूया शिजली आहेत काय. शिजलीत बरी. गॅस बारीक ठेवला आहे ना त्याच्यामुळे ते हे होत नाही. व्यवस्थित शिजली आहे. आता आपण याच्यामध्ये वाटण घालूया. हे वाटण असं घालायचं. हे सगळं असं वाटण घालून ढवळून घ्यायचं. धुवून आपण सगळा मसाला घालूया. धुवून हे सगळं. आता ह्याला कड येणार. जरा गॅस फास्ट करते मी. आणि सोमते कोकम पण घालून घेऊया. 7-8 कोकम आहे ते. हे आपण कोलमीची भाजलेलं पण करू शकतो आणि असं पण मच्छीसारखं पण करू शकतो. आम्ही जास्त करून मच्छीसारखंच करतो, कारण काय भाजलेलं चिकन विकन हे आपण नेहमी खातोच ना. हे असं पण छान लागतं. एकदा तुम्ही करून बघा. आता मीठ घालू. थोडंसं मीठ घातलेलं आहे आधी. मीठ बघितलं याच्यामध्ये मीठ कमीच आहे. आता परत घालूया. 1 ते 1.5. एकदम कमी आहे मीठ. थोडंसंच मगाशी येईल ना. हे बघा याला आता कड येतो आहे चांगला. सगळं घालून झालं आहे आता कोकमा वगैरे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. हे बघा मॅरिनेट करून ठेवलं. आता 20-25 मिनटं झाली याला. आता हे पीठ घेतलं आहे, रवा आणि पीठ. आता मिक्स करून घेऊया. हे तवा तापत ठेवले. ह्याच्यामध्ये आला लसूण पेस्ट घातली आहे, हळद टाकली आहे आणि एवढंच टाकलं आहे, बाकी काय. आणि थोडंसं मीठ आणि लाल तिखट एवढं टाकून हे करून ठेवलं आहे ते. आणि आता ह्याच्यामध्ये पण थोडीशी लाल तिखट टाकूया. थोडीशी टाकायची, जास्त नाही. थोडीशी हळद, रवा आणि पीठ आहे हे मिक्स करून घेऊया. हळद थोडीशी आणि थोडंसं मीठ. थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही. तर हे मिक्स करून घेऊया. तेल टाकून ठेवूया. तेल टाकायला पाहिजे. तवा तापला आहे आता चांगला. 2-3 चमचे तेल टाकून ठेवूया. तेल तोपर्यंत तापू दे. आता याच्यामध्ये आपण हे तेल जरा तापू दे. अशी घोळायची. गॅस बारीकच ठेवला आहे मी, मगाशी फास्ट केलेलं तवा तापण्यासाठी.
हे वळून वळून याच्यामध्ये आपण तेलामध्ये ठेवली आहे, इकडे पण ठेवली आहे. ही बघा अशी सगळे कोळमी फ्राय करून घेतली मी. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा. दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद. झालं सगळं भाजी.